नमस्कार. ज्योतिष एमी फूड चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मावा कुल्फी. मावा कुल्फी बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं हे आपण बघून घेऊया. इथे मी अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतले आहे, 50 ग्रॅम मावा, 8 चमचे साखर, 1 चमचा कस्टर्ड पावडर, इथे काही काजू बदामचे तुकडे घेतले आहेत, विलायची पावडर आणि कुल्फी मोल्ड. अर्धा लिटर दुधामधील 1 पळी दूध आपल्याला मावा मिक्स करण्यासाठी काढून घ्यायचे आहे. आता आपण दुधामध्ये मावा मिक्स करून घेऊया. मावा हा दुधामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता आपण कुल्फी कशी बनवायची हे बघूया. इथे गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता आपण अर्धा लिटर दूध टाकून घेऊया. दूध हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दूध हे छान उकळलेले आहे. आता आपण त्यात साखर टाकून घेऊया. पॅनमधील थोडंसं दूध घेऊन आपण ते कस्टर्ड पावडरमध्ये टाकून छान मिक्स करून घेऊया. कस्टर्ड पावडर छान मिक्स झालेली आहे. आता आपण ती दुधामध्ये मिक्स करून घेऊया. दुधामध्ये मिक्स केलेला मावा आता आपण यामध्ये ॲड करून घेऊया. दूध अर्धे होईपर्यंत आपल्याला ते आटवून घ्यायचे आहे. पॅनच्या साईडला लागलेली मलाई ही आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दूध आटवण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागतील. दूध आता छान घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण विलायची पावडर ॲड करूया. कुल्फीचं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मावा कुल्फीचे बॅटर आता आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहे. बॅटर हे आता थंड झालेलं आहे. आता आपण त्याला एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेऊया. 4 तासासाठी हे बॅटर आपल्याला फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. त्यानंतर पुढे काय करायचे हे आपण नंतर बघून घेऊया. 4 तास झालेले आहे. ही मावा कुल्फी आपली सेट झालेली आहे. चमचाच्या साह्याने ही कुल्फी आता आपण छान मिक्स करून घेऊया. मावा कुल्फी ही छान मिक्स करून झाल्यानंतर आपण तिला एका पातेल्यामध्ये काढून घेऊया व बीटरच्या साह्याने बीट करून घेऊया. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. हे बॅटर आता छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे मोल्डमध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला आपण मोल्डमध्ये खाली ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. आता आपण यामध्ये मावा कुल्फीचे बॅटर टाकून घेऊया. मोल्डमध्ये आता कुल्फी टाकून झालेली आहे. आता आपण त्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. प्लास्टिक रॅपच्या साह्याने हे मोल्ड आपण पॅक करून घेऊया. तुमच्याकडे जर प्लास्टिक रॅप नसेल तर तुम्ही फॉईल पेपरचाही वापर करू शकता. प्लास्टिक रॅपला होल करून त्यामध्ये आपण स्टिक टाकून घेऊया.
मावा कुल्फी तयार झालेली आहे. आता आपण याला फ्रीजरमध्ये 7 ते 8 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊ. 8 तास झालेले आहे. मावा कुल्फी छान सेट झालेली आहे. आता आपण मोल्डमधून काढून घेऊया. इथे आपली मस्त मावा कुल्फी तयार झालेली आहे. मावा कुल्फीची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.